आपल्या इथे गरमी होत नाही, पण आज चूल की नाही रिकामी होती ना, म्हणून मग ना एकीकडे डाळ ठेवली शिजत. पहिल्यांदा सगळं केलंय, पण जमतंय. मुलगी शिकली, हुशार झाली. प्रगती. हे बघा, हे आपलं गवारीचं बियाण्याचं पॅकेट आहे. त्यातले म्हणजे सर्व कपडे मिक्स झालेले आहेत. दिवस उगवला हळूहळू ना. आज पक्षी भरपूर आहेत. खूप गारठा आहे आज, इतकं थंड वाटतं ना. आणि वारा पण सुटला हलका हलका, पण थंडी खूप वाटते. म्हणून जरा जाळ मोठा केला आहे, बरं वाटतं जरा शेकोटी घ्यायला. मस्त वातावरण झालं. आणि तापल्या कुणाला तुला आंघोळीला घे. आमचा चहा चाललाय हा बघा सकाळचा. कुणालच्या जेव्हा चहा आणि बिस्किट खात आहेत, त्यांना फक्त चहा जमत नाही, मग ॲसिडिटी होते. आग मस्त पेटले बाद. किती वारा सुटलाय बघ, थंडगार मस्त वाटतंय. जरा चुलीजवळ बरं वाटत होतं. कुणालच्या आंघोळीची लगबग, क्लासला जायची तयारी. आपल्या इथे गरमी होत नाही, पण आज दिवसभर पण आपण हे करतो. गरमी कुठे असते, जाणवतच नाही गरमी. ऊन असं हे होतं उन्हाने जरा. तो बांबू बघ बाहेरपर्यंत जळला. हवा आहे ना. त्यामुळे लाकडं पण जळली माझी सगळी. पाणी हवं मला, कपडे भिजवायचेत. आज आमच्याकडे पाणी भरायचंय, ह्यात पण थोडंसंच आहे. कपडे वगैरे भिजवून घेते ना, पटापट होईल. मग आंघोळ करते, नाश्ता बनवते आधी पहिला. आणि इकडे आमच्याकडे कलर लावायचं काम चालू आहे केसांना. आज न सांगता कसं एकदम, पण आता तू आंघोळ झाला की बडबड राहशील. मग आंघोळच्या आधीच करायचं असतं ना, मग परत डबल कुठे केस धुणार मग. बायकांची बडबड ऐकायची कमी करायची. बरं आहे, चला लावा. चालते बायकोच्या आधी तू राहील. कुठला कलर आहे? ब्लॅक आहे. तू कुठला हल्लाच तू असणार, मला काय माहिती. लावा. ब्लॅकच आहे. ब्राऊन आणायचा, ब्राऊन. ब्लॅक ब्राऊन असेल. ब्लॅक आहे. चला नाश्ता बनवून घेते फटाफट. आज आमचं रुटीनचं काम भरपूर आहे. सकाळी सकाळी आज जास्त आहे खूप. चला. लागला ना हाताला. देऊ ग्लोव्ज देऊ काय? नको तर राहू दे. चला हे बघा आवरायचं आहे. खिडक्या खोलू द्या आधी. कुणाला गेला आंघोळीला, त्यांनी काय खिडक्याने खोललं नाही. तर घरात आमच्या देवपूजा चालले. आज चूल की नाही रिकामी होती ना, म्हणून मग ना एकीकडे डाळ ठेवली शिजत. लाकडं लावायला हवेत, कमी झाली. आणि नाश्त्यामध्ये आज बघा शेवया असतं ना, शेवयांचा उपमा बनवला आहे. कुणालच्या बाबांचा नाश्ता करायचा बाकी आहे. जरा 2-4 लाकडं लावते, संपली लाकडं. जॅक बघा नाश्ता करतो या. ते शेवया बनवल्या आहेत ना, हे बघा. तर मी आता खात होते ना,
तर त्यांनी पण जवळजवळ डिशभर त्याला मी दिल्या आणि तेवढं त्यांनी खाल्ला. आणि कुणाल आणि कुणालचे बाबा गेले, ते गेले CNG भरायला पेट्रोल पंपवरती आणि कुणाल ट्युशनला. त्याच्यामुळे जॅक आहे माझ्या जोडीला. मला नवल वाटलं एकदम त्यांनी खाल्ल्यानंतर. चपाती भाकरी खाणार आहे, तर ते उपमा पण खाल्ला नाही. तर बिया कापायच्यात. ह्या बघा थोड्याशा कापल्या मी. सुरी घेतले मी कारण मला जमत नाही बिया कापायला. बियांची बोंडं बघा ही काढून घेतलेत आणि सेपरेट करून ठेवलं. 2 हातामध्ये 2 पिशव्या घातलेल्या आहेत. सुरी घेतलेली आहे धार करून आणि ही जी बोंडाची बाजू असते ना ती अशी कट करून घेते आणि अशी दाबून आहे ना, हे बघा 2 तुकडे केले. आणि गाडीचा आवाज येतोय, कोणाचे बाबा आलेत, हॉर्नचा आवाज आला बघा. तर अशा पद्धतीने मी केलेला आहे आणि मी शिकलेली आहे. आता सुरीने फक्त या बिया आहेत ना अशा काढून घेणार आणि गरम पाण्यात टाकणार, म्हणजे चीक असेल ना तो निघून जाईल. भाजी मला फोडणीला घालायची ना कधीपासनं वाट बघत बघत हे बघा अशा निघाल्या. पहिल्यांदा सगळं केलं या, पण जमतंय. काजूची बी साफ करणं चालू आहे. काजूगर काढताय भाजीचे. शिकली आता मी मुलगी शिकली, हुशार झाली, प्रगती हुशार झाली. हे काय प्रोटेक्शन मनी काय हातात प्लास्टिकच्या पिशव्या ग्लोव्ज होती, पण ग्लोव्ज कुठे भेटले नाही मला. आहेत ना घरात ग्लोव्ज. पिशव्या घेऊया म्हटलं. प्रोटेक्शन पिशव्या. जेवण झालं चपात्या केल्या मी. तर चुलीवर सगळं करून घेतलं वाटतं आज. आंघोळ बाकी आहे. चुलीवर उरकून घेतलं. आता भाजी राहिली असेल. भाजी बनवते. काजूची भाजी. ते काजूगर पाण्यात टाकायचे आहेत. ते काढायचं अजून. हा मग ते खोलून पाण्यात टाकावं लागणार. त्यातनं मग डिंक निघेल. पाण्यात सोडायला लागतील. ते मी आता हात खराब नको करायला मीच केले असते. काढले ते पटपट ते. पुढे करणार मी, चालली माझं काम बाकी. म्हणजे ते माझ्याकडे काम ठेवलंय काय. मग मी उशीर यायला त्याला मी बसून काय करू. केलं जेवण झालं तर बसून म्हटलं काय करणार. आज बाहेरचं काम खूप आहे आपल्याला. बाहेरचं काम आहे म्हणून थोडा आराम करतो, नंतर करणार. किती वाजता उन्हात ना या. अरे थोडा पाय जरा हे दुखायला लागला ना बाहेर जाऊन. थोडा वेळ आराम करतो, 5-10 मिनटं 10-15 मिनटं. आंघोळ बाकी आहे. तुझी आंघोळ बिंघोळ करून घे. आणि परत मातीमध्ये काम आहे ना. मातीत कुठे तुला जायचंय. ते फक्त खोवा उभे करायचे त्याच्यात तारीतून. मी तोडून देईन. ही वरची बाजू आहे ना बोंडाची, ते करायचं. तिथे बोंड असतो ना काजूचा, कडनं गेलं का लगेच कापली जाते बघ. निघाले घर, भाजीचे घर निघाले. आहेत रे भाजीला घर आहेत. आपण कुठे खाल्लेलं हे आता पहिल्यांदाच ना गावाला आल्यावर. गेल्या वर्षी तर बघायला पण नाही भेटलेलं. काजूची घराची भाजी. काजूवर थँक्यू. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज खूप वेळ गेला म्हणजे तुमच्या समोर यायला आणि बोलायला तुमच्याशी. घरातलं खूप खूप काम आज होतं. बरंच काम मी आटपून घेतलेलं आहे. तर आता मला थोडंसं भाजीचं निरीक्षण करायचं आहे म्हणून तिकडे चालले मी. आपली ना पापडीची वेल आहे ना, तिला थोडीशी कीड लागली होती. काय माहीत नाही, पण ती फुलं यायची आणि एकदम काळी पडायची. तर काल संध्याकाळी फवारणी केली होती ना, म्हटलं जाऊन बघून येते व्यवस्थित आहे का म्हणून. आणि घरातलं थोडंसं म्हणजे बाकीचं सगळं काम झालं आहे, पण कपडे वगैरे धुवायचे. पाण्याचं काम आहे आज मोठं, पण ते कुणाल जेव्हा ट्युशनवरनं येईल ना तेव्हाच ते काम होईल म्हणून थांबलो जरा. तर विचार आहे दुपारी 12-12:30च्या दरम्यान जेव्हा कुणाल येईल ना त्याच वेळेस मग करून घेणार. हां, आणि आपली वेल बघा खूप छान झाली आहे. तुम्हाला दाखवू का? खूप मस्त झाली बघा. म्हणजे 8-8 दिवसांनी फवारणी केली होती. ही बघा, ही अशी ना गुलाबी रंगाची फुलं येतात. पापडीची वेल आहे ही आपल्या.
पापडी आणि घेवडा यातला मला फरकच कळत नाही. पण आपल्या एका ताईने सांगितलं ती पापडी आहे म्हणून. हे बघा अशी छान अशी फुलं येतात पिंक कलरची, चांगले आलेत बघा. ही सगळी फुलं ना काळी काळी पडायची, अशी फुलून यायची, पण आत्ता दिसते व्यवस्थित झालेली दिसते. आणि ते पापडी पण बघा आहे लागलेली, ही बघा तयार होते. आता आपल्याला काय एवढ्यात नाही काढायचे. तर असं प्रत्येक झाडावरती ना लक्ष असतं आमचं. आज ना मी जरा केस धुतले त्याच्यामुळे जरा अशीच बांधलेत, गरम खूप होते. चला आता पटापट कपडे ना टाकते मशीनमध्ये. आणि कपाट मला थोडंसं आवरायचं आहे. कपाट सगळं माझं ना जिकडे तिकडे झालेलं आहे. म्हणजे माझे जिथे कपडे ठेवले असतात तिथे म्हणजे एक कपडा घ्यायला गेलं का सगळं खाली पडते असं झालेलं आहे. तरी मागच्या वेळेस जेव्हा कुणाल जेव्हा मुंबईला गेले ना त्यावेळेस मी जे कपडे वापरत नाही ना ते काढून टाकले. बरेच कपडे रियाला वगैरे पण दिले होते, तरी पण भरपूर असे पडतात नुसते. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मला बियाण्यांसाठी कमेंट आली होती की गवारीचं जे रोप आहे ना ते कसं येतं, म्हणजे बियाणे लावायचं का डायरेक्ट रोपटं असं त्यांनी विचारलं होतं. तर मी की नाही बियाणे लावलं होतं. मी तुम्हाला बियाणे पण दाखवते कशा पद्धतीचं असतं ते. 10,000 रुपयाचे पॅकेट मिळतात इथे गावी ना बियाण्याच्या दुकानामध्ये. तर हे आम्ही आणून ठेवलेले आहेत. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी पण बरेच असे बियाण्यांचे पाकिटं मुंबईवरनं पाठवलेले आहेत, तर ते सुद्धा आहेत जोडीला. हे बघा हे आपलं गवारीचं बियाण्याचं पॅकेट आहे. हे 10 रुपयाला हे पॅकेट मिळतं बघा. हे अशा पद्धतीचं हे बियाणं असतं. हे ना रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि मग रुजवायचं, मग ते पटकन रुजलं जातं. तर कपडे बघा मी आता काढून घेतलेत कपाडातले, म्हणजे सर्व कपडे मिक्स झालेले आहेत. थंडीमध्ये वापरायचे स्वेटर वगैरे, शॉल वगैरे सर्व, आणि परत माझे जे रोजचे कपडे ते सगळे मिक्स झालेले आहेत. त्याच्यामुळे आता वेगळे वेगळे करते, तर म्हटलं कपाडात जागा होईल. आणि पाठीमागे तुम्हाला आवाज येत असेल, मी वॉशिंग मशीन चालू केलेली आहे. म्हणजे एकीकडे कपडे पण होतात आणि एकीकडे आपल्या कपाडातले कपडे आहेत ना ते पण म्हटलं आवरून घेते. मग मला वाटतं एक अर्धा तास जाईल हे सर्व आवरायला. सगळं मिक्स झालंय, सगळं मिक्स. जेवण दाखवत्या. ही बघा आपली काजूची भाजी, आणि हे असं जेवण केलं मी. तुम्हाला ताट दाखवते वाढलेलं. हे बघा काजूची भाजी, सलाड आहे, डाळ आहे मसूरची, भात आणि चपाती. म्हणजे भाकरी पण केली, पण कुणाला चपाती हवी. हा घे कुणाला तुझं ताट. चला आता तुम्ही पण चला जेवायला. मागे ना किचन बघा, आज पाणी नाही आहे ना त्याच्यामुळे किचनचं काम माझं बाकी राहणार आहे. 3च्या दरम्यान पाणी चालू करणार आणि मग किचनचं काम माझं होईल. म्हणजे भांडी वगैरे धुवायची सर्व बाकी आहेत. पाणी आहे पण थोडंसं आहे पाणी. आता कसं ऊन भरपूर आहे ना त्याच्यामुळे आता मोटर चालू नाही करू शकत, प्रचंड ऊन लागतं आहे. आणि ह्या दुपारच्या वेळेस ना बाहेर जाणं म्हणजे नकोसं वाटतं. त्याच्यामुळे ह्या दोघांना सांगितलं की तुम्ही आता आराम करा, आपण नंतरला 2 तासांनी मोटर चालू करूया. काही नाही, एक दिवस लेट झालं काही हरकत नाही, काम काय आपलं नेहमीचंच चालू असतं. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.